आज गुरुपुरुषामृत योग शुभ मुहूर्तावर शेवगाव पाथर्डी मतदारसंघातून माजी उपायुक्त दिलीप खेडकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे। उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर बोलताना त्यांनी सांगितले की सध्या सर्वच पक्षामध्ये गोंधळ सुरू आहे। या सगळ्या गोष्टीचा विचार करून मी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि निश्चितच मतदारसंघाचे जे काही आजपर्यंतचे जे प्रश्न सोडवले गेले नाही, दुर्लक्षित झाले आहेत, मतदारसंघाच्या विकासावर कोणी बोलायला तयार नाही, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपल्या भागाचा सर्वांगीण विकास हाच माझा ध्येय आहे। दिलीप कोंडीबा खेडकर या ठिकाणी येऊन शेवगाव विधानसभेचा उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे। हा उमेदवारी अर्ज भरत असताना मी तो अपक्ष म्हणून भरलेला आहे, कारण सध्या जे काय एकंदरीत राजकारण सुरू आहे, पक्षामध्ये सगळ्याच गोंधळ सुरू आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करून मी अपक्षमधून अर्ज भरलेला आहे। आणि निश्चितच आपल्या भागाचे जे काही आजपर्यंतचे जे प्रश्न सोडवले गेलेले नाही, दुर्लक्षित केलेले आहेत, विकासावर कोणी बोलायला तयार नाही, सध्या जातीय राजकारण त्याच्यावरच जास्त जोर दिला जातोय, तर या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपल्या भागाचा सर्वांगीण विकास हाच या ठिकाणी अजेंडा घेऊन ही निवडणूक मी लढवतोय। प्रचाराची रणनीती सर्वसामान्यापर्यंत जाणं, माझी जी काही भूमिका आहे तर त्यांना समजून सांगणं आणि जास्तीत जास्त त्या ठिकाणी आपल्याला कसं मतदान होईल या गोष्टीच्या दृष्टीने प्रयत्न करणं।